हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत वांग्याचं एक आगळा वेगळा भरीत। इथे मी वांग घेतलेलं आहे, एक जे मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे जाळीवर, एक टोमॅटो आहे, इथे आहेत 4 हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी जे पण भाजून घेतलेली आहे। आता आपण ती एका ताटात काढून घेऊया। हे पहा, इथं आपली ना वांगी आता छान अशी भाजून झालेली आहेत आणि मिरच्या पण आपण भाजून घेतलेल्या होत्या, तर आपण त्याचे देठ काढून टाकायचे आहे। आणि ही मिरची जी आहे ना, ही मिरची हा आहे भाजलेला लसूण, ह्याचं पण आपण साल काढून घ्यायचं आहे। ह्याची ना खूप छान टेस्ट येते या भरतामध्ये। तर ही लसणाच्या कांड्या आपण कुटून घ्यायचा आहे, मिरची आणि लसूण। ह्या भरताचा एकदम छान असं ना स्मोकी फ्लेवर असतो, त्यामुळे नक्की एकदा हा भरताची रेसिपी बनवून पहा। हे पहा, आता आपण लसूण बघा किती इझिली सोलला गेलेला आहे। हे पहा, 2च मिनिटात लसणातला पूर्ण लसणाच्या पाकळ्या मी सोललेल्या आहेत भाजल्यामुळे। आता आपण हे टोमॅटोचं साल देखील काढून घ्यायचं आहे। आणि आता हे जे भाजलेले वांगे आहेत ना, त्याचे आता आपण साल काढून घ्यायचे आहेत। संपूर्ण वांग्याचे आपण साल काढून घेऊया। हे पहा, अशा प्रकारे। आणि आतमध्ये आपल्याला चेक करायचं आहे वांग किडकं वगैरे तर नाही आहे ना, आणि मग आपण ह्याला थोडंसं हाताने मॅश करून घ्यायचं आहे। संपूर्ण आता हे वांग आपण सोललेलं आहे। हे पहा, इथून ना तोडून घ्यायचं आहे देठापासून। आता हे पण दुसरं वांग पण आपण छानपैकी सोलून घेऊया। हे पहा, बघू शकता तुम्ही, व्यवस्थित साल काढून घ्या। ह्याचा देखील आता आपण देठ तोडून घ्यायचा, हातानेच तोडायचा। आता आपण हे बघूया वांग कुठं किडकं तर नाही आहे ना। हे पहा, नाही आहे, असं खोलून बघायचं चेक करून, कधी कधी कीड असते। तर आता हे वांग जे आहे ना, छान असतं हाताने चुरून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही पावभाजी मॅशरने जरी मॅश केलं ना तरीही चालतं। आणि हा टोमॅटो देखील या वांग्यामध्ये छान असं कुस्करून घ्यायचा आहे हातानेच। शिजलेला असतो कारण हा आपण भाजलेला आहे। तर हे पहा, वांग आणि टोमॅटो असं छान कुस्करून घेऊया। लसूण आणि मिरची आपण कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये। हे पहा, इथे मी मिरची आणि लसूण जे आहे ना, ती या पेल्यामध्ये ना छान अशी या बत्त्याने छान अशी पेल्यामध्ये कुटून घेतलेली आहे। चला तर मग आता आपण आपल्या भरीताला फोडणी द्यायला सुरुवात करूया। पहा, इथे मी आता 1 चमचा तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, कारण आपलं वांग थोडंसंच आहे, 2च वांगे आहेत, 1च चमचा तेल घेतलेलं आहे। आता आपण सगळ्यात आधी ह्याचे टाकायचं आहे जिरं, 1 चमचा। जिरं आहे ना आपल्याला छान असं फुलू द्यायचं आहे। हे पहा, जिरं छान असं तडतडलेलं आहे। तर ना इथे मी काय काय घेतलंय तुम्हाला सांगते। कढीपत्ता घेतलेला आहे आपण, तो कढीपत्ता आपण त्यात ॲड करायचा आहे। आणि इथे घेतलेले आहेत 2 बारीक चिरलेले कांदे आणि थोडीशी कोथिंबीर नंतर सजावटीसाठी। आता कांदे आपण छान फ्राय करून घ्यायचे आहेत। हे पहा, कांदे छान लाईट ब्राऊन कलरवरती फ्राय करून घ्या। हे पहा, आता ना कांदा छान असा लाईट ब्राऊन कलरचा झालेला आहे। तर आपण जी ठेचलेली मिरची आणि लसूण आहे ना, ती ॲड करायची आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे। जास्त वेळ फ्राय करायचं नाही, कारण आपण ती ऑलरेडी भाजून घेतलेली आहे। हे पहा, इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि इथे मी टाकते 1 चमचा लाल मिरची पावडर। तर आपण ऑलरेडी ना हिरवी मिरची ॲड केलेली आहे, तर इथं मी फक्त मिरची पावडर टाकलेली आहे, कमी आहे मिरची पावडर। जर तुम्हाला फक्त हिरवी मिरचीचं खायचं असेल तर मिरची पावडर नाही ॲड केली तरी चालेल। आता आपण वांग आणि टोमॅटो टाकून घेऊया ह्याच्यामध्ये। आता हे छान असं आपण परतून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ टाकूया।
हे पहा, आता आपलं भरीत जे आहे ते एकदम रेडी आहे. मस्त अशी कोथिंबीर टाका. भाकरी चपाती कशासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. आता आपलं भरीत रेडी आहे. गॅस बंद करून. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं यम्मी यम्मी टेस्टी असं वांग्याचं भरीत कसं दिसतं ना, टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.